हे तुमच्या सर्वांचा लाडका ज्ञानेश्वर जाधव हॉटेल शुभंगीच्या सर्वे सर्वात हे खास महाराज रील स्टार आहे. हे खास आपल्याकडे क्वालिटी क्वांटिटी ऐकून खास जेवण्यासाठी आले. मग महाराज सांगा कसं काय क्वालिटी क्वांटिटी. नमस्कार इंस्टाग्राम मित्रांनो, तुम्हाला सांगतो इकडे बघा, इथं जे मोकळ्याचा मटणाचा ती पण आहे, पण इकडे बघा एक बोलतो एक असतं हाताची चव नॉन व्हेज. इकडं व्हेजचं किचन वेगळं आहे आणि नॉन व्हेजचं किचन वेगळं आहे. क्वालिटी आणि क्वांटिटी खरं जिभेवर चव उलगडणारी म्हणजे हॉटेल शुभांगी, गाव आनंदवाडी, तालुका भूम. तुम्हाला यावंच लागतंय, क्वालिटी आणि क्वांटिटी यावंच लागतंय. नात करती काय यावंच लागतंय. ही सर्वस्व हॉटेलचे मालक बोला. एवढ लागतंय म्हणजे एवढ लागतंय हॉटेल शुभंगी. आपलं कसं